की तू रात्री झोपलायस आणि कोणतरी तुला येऊन जोरात उठवलंय, तर तू कसं दचकून उठशील, तर ते मसल्सला होतं. आणि मसल्स आपले त्या बाबतीत बऱ्यापैकी फ्रॅजाईल असतात. बॉडी कूल झाल्यावरती आपल्याला क्रॅम्प्स येऊ नयेत, त्यामुळे आपण ते स्ट्रेच करतो. स्ट्रेचमुळे काय होतं, मसल ताणलं जातं आणि ब्लड मधलं ऑक्सिजन तिथे पोचतो. तर ते ओके. जर जेव्हा तुझी बॉडी कूल डाऊन होते तेव्हा तुला क्रॅम्प्स येणार नाही, तर तुझे मसल असे टाईट राहणार नाहीत. यामुळे यासाठी असतात. ही एक गोष्ट बरोबर आहे की झोपायच्या लगेच आधी खाऊ नये, कारण डायजेशन व्हायला थोडा वेळ लागतो आणि आपली जी काय रिकव्हरी असते बॉडीची, ती सगळी आपण झोपतो तेव्हा. जर तुला वेट कमी करायचं असेल, कटिंग वगैरे करायचं असेल, तर इंटरमिटंट फास्टिंग इज अ गुड वे. नाहीतर 2 meals a day is also a good way. निनाद जे आपल्याकडे गेस्ट आले आहेत, त्यांचा हा सेकंड पार्ट आहे आपल्या चॅटबीट पॉडकास्टमध्ये. तुम्ही समजा जर पहिला पार्ट बघितला असाल तर उत्तमच आहे. समजा तुम्ही नसेल बघितला तर लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही ते पहिले बघू शकतात. सो चला सुरू करूया. आणि आता आपण परत हे कडे जिमिंग कडे येऊ थोडंसं. सो बल्कअप करण्यासाठी असं तुझे काही टिप्स आहेत का? म्हणजे कारण की तू सुद्धा सांगितलंस की 5th स्टँडर्ड पासून तू सुरू केलंस, राईट? सो तेव्हापासून तू बल्कअप चालू केलं असेल, राईट? सो त्याचं काही टिप्स आहेत का? बल्किंग त्यावेळेला तर मला हे कन्सेप्ट माहितच नव्हते, प्रोटीन कार्बोहायड्रेट्स वगैरे काही कन्सेप्ट माहित नव्हते. खायचं आणि नुसतं वर्कआउट करायचं. आपलं रोजचं जेवण हे बनवेल ते जेवायचं आणि मग त्यावेळेला एक 20 पुशअप, पुढच्या दिवशी 30, हळूहळू करत करत 100 पुशअप्स वगैरे असं बिल्डअप करत जायचो मी. पण जेव्हा मी यात डीप मध्ये असे अभ्यास केला, रिसर्च वगैरे करायला लागलो, तेव्हा ते कन्सेप्ट कळाले की बल्किंग असतं. परत तुला वेट शेड करायचं असेल तर वेट शेडने तुला मसल लूज करायला लागतं. नॉट मसल, फॅट यूज करायला लागतं तुला. तर बल्कअप साठी माझा माझा जो अप्रोच आहे, तर तो असा आहे. बल्कअप मध्ये तू मसल बिल्ड करशीलच, पण तुला मसल बिल्डअप करायचं, तुला स्ट्रेंथ ती डेव्हलप करायला लागणार. ओके. तर हाय इंटेन्सिटी वर्कआउट्स, बट त्याची फ्रिक्वेन्सी कमी. तर वीक मधनं 3 ते 4 वेळेलाच वर्कआउट करायचे, बट एकदम हाय इंटेन्सिटी प्रोग्रेसिव्ह ओव्हरलोडिंग. म्हणजे एव्हरी वीक तू एकतर तुझे नंबर ऑफ रेप्स वाढवशील, नाहीतर वेट वाढवशील. ओके. तर ही ही एक हा जो पॉइंट ऑफ व्ह्यू आहे, हा बल्किंगसाठी इट्स बेटर. परत आता तुझे वर्कआउट जर इंटेन्सिफाय केलेस तू, तर तुला एनर्जी पण जास्त लागणार. ओके. आणि एनर्जीचं प्रायमरी सोर्स इज कार्बोहायड्रेट्स. हम्म. तर तुझे कार्ब इंटेक तू वाढवणार तुझा हम्म. कम्प्लिटली. परत तुला आता बल्कअप करायचं म्हणजे तुला मसल बिल्ड करायचं. मसलचे बिल्डिंग ब्लॉक प्रोटीन. तुला प्रोटीन इंटेक पण वाढवावं लागेल. ओके. आणि ही जी फेज आहे ती युजली थंडीमध्ये करतात, कारण उन्हाळ्यामध्ये आपलं खाणं एवढं होत नाही, कारण बॉडीला तेवढं जात नाही खाणं आपल्याला. ते हीट वाढते, इन्फ्लॅमेशन वगैरे हा प्रॉब्लेम येतो. युजली बल्किंग फेज विंटर मध्ये करतात लोक. ओके. आणि ऍट द एंड ऑफ द डे कसा आहे, ते सगळं मॅथमॅटिक्स आहे. तुझ्या कॅलरीजचा गेम आहे तो. तर आता माझ्या बॉडी वेट साठी आयडियल कॅलरीज, कन्सिडरिंग माय मसल मास आणि माझे ऍक्टिव्हिटी लेवल पर डे टू मेंटेन वॉट एव्हर आय हॅव, इट्स अराउंड 2300 ते 2400 कॅलरीज. ओके. आणि जर मला बल्कअप करायचं असेल तर मी त्यात अजून 300 कॅलरीज ऍड करेन. ओके. ओके. आणि हे कॅल्क्युलेट कसं करतो आपण? ते फॉर्म्युला असतो ना, काहीतरी असं असतं ना? फॉर्म्युलाज आहेत, पण बेस्ट वे इज गुगल स्टोअर वर नाही तर ऍपल स्टोअर वरचे ऍप्स मिळतात. त्यावरती तू तुझं वेट टाकायचंस, हाईट टाकायचीस आणि तुझी ऍक्टिव्हिटी लेवल्स टाकायचीस. ते तुला ऑटोमॅटिकली करतं की तुला किती रिक्वायर्ड कॅलरीज आहेत. आणि तू त्यात इव्हन तुझं रोज काय खातोस हे पण तू त्यात लॉक करू शकतो. तुला कळलं की तू इतकं इतकं खाणं खाल्लंस, त्यात इतके इतके कार्बोहायड्रेट्स होते, इतके इतके फॅट्स होते, इतके इतके प्रोटीन्स होते, तुझं उरलं किती आहे, राईट? आणि ही जी स्ट्रॅटेजी आहे ती युजली ते बॉडी बिल्डर्स वगैरे, ट्रेंड ऍथलीट्स वगैरे असतात ते यूज करतात. पण आपण त्याच्यावर रिलाय नाही राहायचं. ऍटलिस्ट आपल्याला आयडिया तरी येते की आपण आपल्या दिवसातलं खाणं वगैरे कसं जातं.
हम्म, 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 हम्म. कारण मी जेव्हा स्टार्ट केलं होतं ते 5-6-7 वर्षापूर्वी स्टार्ट केलं होतं मी हे फूड लॉगिंग वगैरे करणं. हम्म. त्यावेळेला चांगलं वाटायचं, म्हणजे रिवॉर्डिंग वाटतं की एवढं एवढं प्रोटीन आपलं कम्प्लीट झालंय. आणि आता मला तो अंदाज आलाय की काय खाल्ल्यावर मला किती प्रोटीन मिळणार आहे. तर आता मला ते हो. लॉक करायला लागत नाही. Wow. इंट्युएटिव्हली होऊ शकतो आणि इंट्युएटिव्हली होतं ते. ओके. म्हणजे आफ्टर आफ्टर पिरियड ऑफ टाइम तुम्हाला सवय होऊन जाते आणि तुम्हाला स्वतःचीच बॉडीच कळायला लागतं राईट. असं. एक्झॅक्टली. ओके. एक्झॅक्टली. कूल. मस्त. आणि मग हे जो आता मील बद्दल तू बोललास. सो आय गेस सो मी असं एक ऐकलंय की वाचलंय कुठेतरी. सो त्याचं मीलचं टायमिंग पण असतं असं काहीतरी फॉर ग्रोथ ऑप्टिमायझेशन ऑफ द मसल्स. सो त्याच्याबद्दल तुझं काही असं आहे का मत? मी असं कधी सेपरेट टायमिंग शेड्यूल्ड मील्स खाल्ले नाहीत कधी असे, हम्म, म्हणजे माझ्या तरी ह्याच्यात. आणि माझं सिम्पल असायचं, ब्रेकफास्ट, लंच, संध्याकाळी एक छोटंसं स्नॅक आणि डिनर. हम्म, सो 2 मोठे मील्स आणि 2 छोटे मील्स. हम्म, नाहीतर बेस्ट वे इंटरमिडियंट फास्टिंग. जर तुला वेट कमी करायचं असेल, कटिंग वगैरे करायचं असेल, तर इंटरमिडियंट फास्टिंग इज अ गुड वे. नाहीतर 2 मील्स अ डे इज ऑल्सो अ गुड वे ओके. ऑप्टिमाइज लाईफस्टाईलसाठी. हम्म, पण जे बॉडी बिल्डर्स वगैरे असतात, त्यांचे कोचेस वगैरे सगळं सजेस्ट करतात, तुमचा जो डेली कॅलरी आहे इंटेक, हम्म. तो तुम्ही इतक्या मील्स मध्ये डिवाइड करा की एव्हरी 2 आवर्स तुम्ही थोडं थोडं खाल. ओके. पण तो परत व्हॉट यू बिलीव्ह इन, व्हॉट यू नॉट बिलीव्ह इन. कारण आता माझं बिलीव्ह सिस्टम कशी आहे की आपण एकदा खाणं खाल्लं म्हणजे हम्म, डायजेस्ट व्हायला त्याला वेळ द्यायला पाहिजे थोडा. हम्म. Right. ते डायजेस्ट झाल्याशिवाय पुढचा इंटेक घेणं, हे माझं बिलीव्ह. आता ते किती बरोबर किती चुकीचं आहे मी जस्टिफाय नाही करू शकत. हम्म, मागेन आपल्याला जसं कम्फर्टेबल पडतं तसं. पण ही एक गोष्ट बरोबर आहे की झोपायच्या लगेच आधी खाऊ नये, कारण डायजेशन व्हायला थोडा वेळ लागतो. आणि हम्म, आपली जी काय रिकव्हरी असते बॉडीची, हम्म, ती सगळी आपण झोपतो तेव्हा होते. हम्म. तर ओके. अशी शांत झोप लागण्यासाठी थोडं आधी खावं. कारण एकदा हो. डायजेशन चालू झालं, डायजेशन कसं एक्झोथर्मिक रिएक्शन आहे, हीट रिलीज करतं डायजेशन, हम्म, हीट युटिलाइज करून रिलीज करतं. तर ते हम्म. झोप आपली त्यावेळेला डिस्टर्ब होऊ शकते जर तू ओके. आधीच लगेच झोपायच्या आधी खाल्लंस तर. आणि झोप हम्म, तुझी डिस्टर्ब झाली तर तुझ्या रिकव्हरीला प्रॉब्लेम येणार बॉडीची. हम्म. ओके. आणि फॉर द रिकव्हरी ऑफ बॉडी किती तासाची झोप म्हणजे असं मस्ट आहे असं काही? तुझ्या ऍक्टिव्हिटीवर डिपेंड करते, म्हणजे तू किती तुझ्या बॉडीला डॅमेज केलंस. जर हो. सेडेंटरी लाईफस्टाईल असेल तर 6 ते 8 तास झोप इनफ आहे. पण जर तू जिम वगैरे करत असशील, खूप स्ट्रेनस ऍक्टिव्हिटीज असतील तुझ्या, तर 7 ते 9 तास. ओके. असं आहे का? हम्म. हम्म. पण ते बॉडी टू बॉडी पण डिफर करतं जसं तू म्हटलास राईट. डायजेशनचं डिफरन्स असतं. काही कमी झोपेमध्ये पण जास्ती आउटपुट मिळून जातं. काही जास्ती झोपेमध्ये पण एक्झॅक्टली. कमी. एक्झॅक्टली. येस. ग्रेट. सो आता तुझ्यावरती येऊ. तुझं ओव्हरऑल तू ट्रॅक कसं ठेवतो प्रोग्रेस ऑफ म्हणजे तुझं जिमिंग किंवा तुझं फिटनेसचा ट्रॅक कसं ठेवतोस तू? आता माझे जे वर्कआउट्स असतात, मी जिम मध्ये आज काय करणार आहे हे मी आधी प्लॅन करून जातो. हम्म, तर तिकडे मला असं गोंधळ नाही होणार की हे झाले आता काय करू काय करू काय करू याचं. तर आणि प्रोग्रेस ट्रॅक करणं म्हणजे, आता जर तू म्हणत असशील की माझ्या मॅक्सिमम लिफ्ट वगैरे किती आहेत हे जर ट्रॅक करायचं असेल, तर आपण जेव्हा एखादी लिफ्ट मारतो तेव्हा आपल्या एकतर इगो म्हण, ऍटिट्यूड म्हण, आपल्या इगो मध्ये ते एकदा सेट होतं की आपण हा नंबर क्रॉस केलाय. नाहीतर बऱ्याच मी काय करतो, जर माझे हेवी लिफ्ट असतील त्याचे व्हिडिओज वगैरे काढून ठेवतो. हम्म, तर ते फॉर्म माझा चेक होतो त्यात, कसं चाललंय माझं, म्हणजे बरोबर उचलतोय का मी, हम्म, एनर्जी लीक्स वगैरे कुठे होत आहेत का, हे सगळं त्यात कळून येतं. तर हा एक ट्रॅकिंगचा, ही एक पद्धत आहे. दुसरी पद्धत आहे, तू लिहू शकतोस तुझे वर्कआउट्स. हम्म. ओके. मग तू त्या दिवशी किती हेवी केलंस ते तू लिहू शकतोस तिथे. त्याप्रमाणे पण तू ट्रॅक करू शकतोस. ओके. पण ते एकदम असं प्रोफेशनल लेवलला झालं ते. हम्म, ओके. आणि मसल
मसल तू किती गेन केलेस हे ट्रॅक करणं म्हणजे इझिएस्ट वेज टू लुक युअर सेल्फ इन द मिरर. कारण ओके. बऱ्याचदा वेईंग स्केल कॅन लाय मोस्ट ऑफ द टाइम्स. कारण तू जेव्हा वजन करतोस तुझ्या बॉडीचं वेट नसते, त्यामध्ये तुझ्या बॉडीमध्ये तुझ्या पाणी किती आहे, परत काय म्हणतात ग्लायकोजन किती साठला, म्हणजे तू कार्बोहायड्रेट्स खाल्लेस ते अनयुज्ड एनर्जी किती साठली आहे, हे सगळं ह्यावर मॅटर करतं. तर मी असा विचार करतो की वेईंग स्केलवर विश्वास नाही ठेवायचा युजली. तू आरशावर मिररवरती विश्वास ठेव. ओके. ओके. ठीक आहे. असं आहे का? चांगलं आहे म्हणजे. आणि हाऊ प्री वर्कआउट इज इम्पॉर्टंट फॉर द वर्कआउट आणि हाऊ पोस्ट वर्कआउट इज इम्पॉर्टंट फॉर द वर्कआउट असं प्री आपण जे वर्कआउट म्हणतो इज नॉट हा. ॲट ऑल निडेड. हो प्री असं आहे वर्कआउट का? इज नॉट ॲट ऑल निडेड. हा, म्हणजे प्री वर्कआउट जर तू स्टिम्युलंट्स वगैरे म्हणत असशील लाईक ब्लॅक कॉफी वगैरे, त्याची गरज नाहीये, पण मदत होते. ओके. ओके. कारण आता मी म्हणजे ती प्री वर्कआउट पावडर वगैरे घेत नाही. माझं प्री वर्कआउट म्हणजे सिम्पलेस्ट ब्लॅक कॉफी असते, नाहीतर ब्लॅक टी. कारण कॅफिन इज इनफ फॉर मी. सो कॅफिन हेल्प काय करतं, तुला अलर्ट ठेवतं कॅफिन. आणि मग तुझ्या ब्रेन पर्यंत जे तुझे ह्याचे रिस्पॉन्स असतात, थकण्याचे वगैरे, टायर्डनेसचे रिस्पॉन्स असतात, ते काही वेळासाठी ते पॉज करून ठेवतं कॅफिन. ओके. ओके. पण पोस्ट वर्कआउट इज ते क्रुशियल ठरू शकतं की, आणि पोस्ट वर्कआउट पण डिपेंड करतं. तू वर्कआउट झालं, तुझा एनर्जी यूज केली असते तुझ्या बॉडीची, तर एनर्जी तुझ्या बॉडी ग्लायकोजनच्या डिप्लेशन मध्ये गेली. ग्लायकोजन इज लाईक आय वुड से करन्सी ऑफ एनर्जी. नाहीतर तुझे कार्बोहायड्रेट जेव्हा कन्वर्ट होतात शुगर्स मध्ये, ते ग्लायकोजन म्हणून स्टोर होतात, आणि तू वर्कआउट करताना दॅट एनर्जी इज युज्ड एज ग्लायकोजन इज युज्ड अप एज एनर्जी. ओके. तर ते डिप्लीट झाले असतात. तर ते तुला भरून काढण्यासाठी काहीतरी कार्ब सोर्स, आणि तू जिम मध्ये तुझा मसल ब्रेकडाऊन केलंयस ते रिपेअर करण्यासाठी प्रोटीन सोर्स. ओके. तर युजली माझं पोस्ट वर्कआउट असतं ते आपला एक स्कूप प्रोटीनचा, थोडे ओट्स, आणि ते ब्लेंडरला काढून त्याची स्मूदी वगैरे बनवतो. मग त्यात ओके. तू ड्रायफ्रूट टाकू शकतोस, नाहीतर कुठले तरी फ्रूट टाकू शकतोस. त्या प्रोटीनच्या फ्लेवरला जे कॉम्प्लिमेंट करता येतील ते करू शकतोस. आणि ऑफकोर्स तू आता हेवी लिफ्टच्या आधी किंवा ह्याच्या म्हणजे आपण जसं जसं तू म्हटलास की सगळ्यात हायेस्ट लिफ्ट तू करतोयस, तर त्याच्या आधी तू मोटिवेट कसं करतोस त्याला? त्याचे आता ती हेवी लिफ्ट असेल तर युजली मी आदल्या दिवशीच ठरवलेलं असतं कसं आहे ते, आणि त्यासाठी जी लागणारी एनर्जी आहे, कार्बोहायड्रेट्स म्हण, एनर्जी म्हण, ते तुला आदल्या दिवशी खायला लागतं. ओके. कारण ग्लायकोजन स्टोअर व्हायला वेळ लागतो. आता जर मला उद्या हेवी डेडलिफ्ट करायची असेल तर आज मी राईस वगैरे जे सिम्पल शुगर्स आहेत ते खूप खाणार, स्टोअर करून ठेवणार एनर्जी, आणि मग उद्या ती यूज करणार मी. आणि ॲज फार एज मोटिवेशन करायचे बऱ्याच गोष्टी आहेत मोटिवेशनसाठी. तर माझ्यासाठी मोटिवेशनचं ट्रिगर पॉइंट आहे, आणि मी बघतो मांगाज वगैरे रीड करतो, तर त्यातनं मोटिवेशन येतं मला. आणि एक आपला बॅक ऑफ द माइंड आपला सेल्फ इगो पण असतो की आपण येस्टरडे आय डिड दिस, टुडे आय हॅव टू मूव्ह फॉरवर्ड. तो इगो म्हणजे इगो लिफ्टिंग हा एक वेगळा पार्ट आहे, पण जो बेसिक इगो असतो, मेल इगो म्हणू शकतो त्याला, तर ह्युमन इगो म्हणतो, तो असतो की आपलं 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 नेचरच आहे की रोज आपल्याला काय ना काहीतरी प्रोग्रेस करायचंय. तू एकाच स्टेबल पॉइंटला थांबू शकणार नाही. तर ते ऑल्सो ऍज अ मोटिवेशन ड्राईव्ह म्हणून यूज करू शकतोस. सबकॉन्शियसली तेच यूज होतं ऍट द एंड ऑफ द डे. सो यू मस्ट हॅव फेस्ड एनी हर्डल्स इन, मतलब हर्डल्स येतात जिम मध्ये वगैरे किंवा ट्रेनिंग मध्ये येतात, इंजुरीज पण येतात. सो राईट. तुला कधी असे आलेत का आणि तू कसं टॅकल केलं असताना? इंजुरीज इनएव्हिटेबल आहेत वर्कआउट करताना. मग त्याच्यासाठी बेस्ट मेजर्स आहेत की कॉशियसली तू फॉर्म वर आधी तुझ्या फोकस करशील. म्हणजे हेवी वेट मारायचं एक दिवस तुला मारायचंच आहे ते, पण त्या हेवी वेट मारण्याच्या आधी
ते बरोबर मारायला पाहिजे. नुसतं उचलण्यात, वेट उचलण्यात, नुसतं वेट पुश करण्यात काय अर्थ नाहीये. ते बरोबर पुश करायला हवं. ओके. आणि ओके. आय लर्न दॅट हार्ड वे मोस्ट ऑफ द टाइम. आणि आय थिंक एव्हरीवन लर्न्स दॅट हार्ड वे. हम्म. कारण बाकीचे किती म्हणलं की आता हेवी करू नको, आधी फॉर्म कर, ते आपला इगो असतो तो. तर आपण ते इगो लिफ्ट करतो ऍट सम पॉइंट इन आवर लाईफ. तर इंजुरीज होतात, पण त्या इंजुरीज झाल्यावरती परत आपण गडबड नाही करायची. त्याला पण पेशन्स खूप लागतो. एकदा कुठलं तुझा मसल नाहीतर कुठलं लिगामेंट इंजुरी झालं, तर त्याला रिकव्हरीला सफिशियंट टाइम द्यायला लागतो. युजली लोकांचे कसं चेस्ट वगैरे ट्रेन करताना शोल्डरच्या बऱ्याचदा इंजुरीज होतात, नाहीतर लेग ट्रेन करताना हिप नाहीतर नीच्या इंजुरी होतात. तर 1 महिना जाऊ दे, 2 महिना जाऊ दे, 3 महिना जाऊ दे, वर्कआउट स्टॉप नाही करायचा. लाईट वेट त्या मसलची नाहीतर त्या जॉईंटची मुवमेंट ठेवायची, ओके. सो दॅट ओके. तो कामात राहील पण त्यावर फार ताण येणार नाही. ओके. तर ओके. इंजुरी म्हणले तर पेशन्स इज रिअली इम्पॉर्टंट वेन युअर इंजुर्ड. ओके. कारण इंजुरीची लाईफ लॉंग इंजुरीज फार रेअर असतात. हम्म. पण ज्या छोट्या छोट्या इंजुरीज असतात त्याला जर वेळ दिला सफिशियंट, तर कम्प्लीट रिकव्हरी त्याची गॅरंटेड असते. ओके. आणि तुझा काय असा एक्सपिरियन्स त्याच्याबद्दल? आता एव्हरी 2 to 3 वीक कुठली ना कुठली तरी इंजुरी अशी ट्विक करते. बापरे. फॉर एक्झाम्पल आता मी स्क्वॉट्स वगैरे घ्यायला गेलो, तर लाईट वेट म्हणजे ऍटलिस्ट 80 kg, 100 kg, 120 kg पर्यंत काही नाही. अबव 120, 140 गेलो तरी ठीक आहे. त्याच्यावर गेलो तर मग हळूच मधनं ते दुखणं बाहेर येतं. ओके. परत मग चेस्ट मारताना बऱ्याचदा आपल्या रिस्टची इंजुरी असते, नाहीतर शोल्डरची इंजुरी असते. मग ते वॉर्मअप वरती पण बऱ्यापैकी आपल्याला लक्ष द्यायला हवं. वॉर्मअप आणि स्ट्रेचिंग. तर अजून एक त्याचं टॅकल करायचं अजून एक वे असा आहे की तू वीक मध्ये एक अख्खा दिवस मोबिलिटी आणि स्ट्रेचिंग साठी डेडिकेट करू शकतोस. ओके. गिवन दॅट यू आर स्ट्रेचिंग अँड डुईंग वॉर्मअप्स बिफोर अँड आफ्टर एव्हरी सिंगल वर्कआउट. ओके. ओके. आणि आपण आता स्ट्रेचिंग आणि वॉर्मअप कडे गेलोच आहे. स्ट्रेचिंग, वॉर्मअप आणि कार्डिओ ह्याचा महत्व काय असतो? म्हणजे अपार्ट फ्रॉम आता सगळेच लोक डेडलिफ्ट करतात, सगळेच लोक हेवी लिफ्टिंग करतात आणि त्याच्यामुळे तू जसं तू बोललास इंजुरीज खूप होतात. सो हाऊ डज दीज थ्री प्ले अन इम्पॉर्टंट रोल इन फिटनेस? राईट, ओके. तर वॉर्मअप जे आहे ते तुझे मसल ऍक्टिव्हेशन साठी असतं. आता जर तू फॉर एक्झाम्पल चेस्ट मारायला लागलायस, तर ते चेस्ट मसल्स ऍक्टिव्हेट करायला थोडं तुला काहीतरी लाईट वॉर्मअप करायला लागेल. कारण तू डिरेक्टली जर हेवी वेट घेतलंस तर ते असं होतं की तू रात्री झोपलायस आणि कोणीतरी तुला येऊन जोरात उठवलं, तर तू कसं दचकून उठशील तर ते मसल्सला होतं. आणि मसल्स आपले त्या बाबतीत बऱ्यापैकी फ्रॅजाईल असतात. मसल्स फ्रॅजाईल नसतात, आपले जॉईंट्स फ्रॅजाईल असतात. ओके. तर ते जॉईंट इंजुरी होऊ नये म्हणून आपण वॉर्मअप करतो. आणि स्ट्रेचिंग जे असतं, तर स्ट्रेचिंग इज आपण जेव्हा वर्कआउट करतो तेव्हा आपले मसल्स स्टिफ होतात, पंप वगैरे आलेला असतो आपल्याला. तर ते बॉडी कूल झाल्यावरती आपल्याला क्रॅम्प्स येऊ नयेत, त्यामुळे आपण ते स्ट्रेच करतो मसल. स्ट्रेचमुळे काय होतं, मसल ताणलं जातं आणि ब्लड मधलं ऑक्सिजन तिथे पोचतो. तर ते ओके. जर जेव्हा तुझी बॉडी कूल डाऊन होते तेव्हा तुला क्रॅम्प्स येणार नाही, तर तुझे मसल असे टाईट राहणार नाहीत. यामुळे यासाठी असतं ते. आणि ओके. कार्डिओ इज अ कम्प्लिटली डिफरंट टॉपिक. कार्डिओ तुझ्या हार्ट हेल्थसाठी असतं. मग त्यामध्ये परत झोन्स येतात तुझे, म्हणजे इतकं इतकं हार्टबीट, इतकं इतकं हार्ट रेट हेल्दी आहे का. परत ते VO2 मॅक्स असतं. VO2 मॅक्स मध्ये काय असतं, तुझ्या हायएस्ट हार्ट रेटला ऑक्सिजन सप्लायची रिलेटेड आहे ते. ओके. तर कार्डिओ इज रिअली इम्पॉर्टंट. पण कार्डिओ करायची पद्धत जी स्टिरियोटिपिकल लोकांना वाटते की ट्रेडमिल आणि सायकलिंग आर द ओनली वेज टू डू कार्डिओ, हे चुकीचं आहे. इव्हन तू जर डेडलिफ्ट केल्यास, डेडलिफ्ट मध्ये पण तुझं ब्रिदिंग खूप लागतं. स्क्वॉट्स मध्ये त्यात पण तुझा कार्डिओ होऊन जातो. ओके. कार्डिओ म्हणजे काय, यू हॅव टू जस्ट ट्रेन युअर हार्ट. दॅट्स द बेसिक्स ऑफ कार्डिओ. मग त्याचे ओके. बरेच गोष्टी आहेत. तू वेट्स पण यूज करतो कार्डिओसाठी, नाहीतर
रनिंग वगैरे हे पण फॉर्म ऑफ कार्डिओ आहेत. ओके, ओके. अ, आणि अजून जसं तू आता वेट्सचं म्हटलास, अ, आता आय गेस सो ह्याच्यामध्ये पण अ, यायला लागलंय की बॉडी वेट यूज करायची आपण फॉर द फिटनेस. सो त्याच्याबद्दल तुझं काय असं म्हणणं आहे? बाय ऑल मीन्स. म्हणजे आता बऱ्याचदा मुलांना कसं असतं, जिमच्या फीस जास्त असतात, नाहीतर घराजवळ जिम नसते. तर बॉडी वेट इज अ ग्रेट ऑप्शन, कारण बॉडी वेट मध्ये पण तू सगळे ते बॉडीचे पार्ट ट्रेन करू शकतोस जे तू जिम मध्ये जाऊन करतोस. ओके. पण आता दोन्हीमध्ये काय असं सुपिरियरिटी नाहीतर इन्फेरियरिटी नाहीये. हम्म. बेस्ट वे इज टू क्लब बोथ ऑफ देम. जर ओके. तू वेट ट्रेनिंग करतोस तर तू साइड बाय साइड बॉडी वेट पण करत जा. हम्म. आता परत मी चेस्टचं एक्झाम्पल घेतो. तू चेस्ट वर्कआउट तुला बेंच प्रेस मारायचं आहे, हम्म. तू एकतर वॉर्मअपला पुशअप्स मारू शकतो, हम्म. नाहीतर सुपर सेट करू शकतो. एक सेट बेंचचा, त्यानंतर लगेच 10 पुशअप्सचा सुपर सेट. ओके. ते ओके. तू जेवढं कॉम्प्लिमेंट करशील तेवढं तुला इझी पडेल म्हणजे मसल बिल्डिंगसाठी. आणि इट ऑल्सो कीप्स वर्कआउट्स इंटरेस्टिंग, बोर होत नाही तुला. हम्म. हम्म. ओके. ओके. तर तुला आता आपण आय गेस सो ह्याचं पण बोललो, रेस्ट अँड रिकव्हरीचं पण बोललो. सो त्याचं सायंटिफिक वेनी तुला समजा माहिती असेल तर थोडंसं, तर ते हाऊ इज दॅट इम्पॉर्टंट फॉर ओव्हरऑल मसल डेव्हलपमेंट? रेस्ट म्हणजे बेसिकली काय असतं, तू जेव्हा जिम मध्ये जातो, असं आधी बोललो तसं, तू मसल तुझा ब्रेकडाऊन करतो. इन सिम्पल टर्म्स, यू टेअर युअर मसल अँड रिकव्हरी इज टू बिल्ड द टोन मसल बॅक. ओके. तर तर डिपेंडिंग ऑन मसल तसे त्याला वेळ असते थोडी. म्हणजे जर चेस्ट मसल असेल तर तो रिकवर व्हायला 2 दिवस 3 दिवस. बिटवीन 2 डिफरंट चेस्ट सेशन्स इट्स सेट टू ॲटलीस्ट 48 आवर्स, म्हणजे 2 दिवसानंतर 3 दिवसाचा गॅप ठेव. ओके. सेम थिंग गोज विथ अदर मसल्स. ओके. ओके. सो सो म्हणजे ते डेज प्रमाणे करतो आपण. लेट्स से मंडेला आपण लेग केला, ट्यूसडेला आपण आर्म्स केले, एक्झॅक्टली वेडनेसडेला आपण एक्झॅक्टली. तसं. तर ओके. सो त्यासाठी म्हणजे मी म्हणतोय की तुझा पूर्ण डेचं शेड्यूल आहे ते तू प्री प्लॅन करायला पाहिजेस. नंतर कन्फ्युजन नाही होणार की आज नाही मारला तर आता उद्या काय मारू असं. ओके. तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सो थँक्यू अँड आपण नक्की पुढच्या एपिसोडमध्ये भेटूयात.